त्यासाठी. ॲक्च्युली आजचा हा व्हिडिओ यासाठी क्रिएट करताय, माझं जे नोज होतं ते एक साईडला खाली होतं. आय मीन असतं ते ग्रहणामध्ये काही होतं काही लोकांना वगैरे, असं एक साईडला खाली होतं. थोडं विचित्र होतं, एवढं स्ट्रेट नव्हतं. जे माझा हा प्रॉब्लेम होता की तुम्हाला आयडिया असेल क्लेफ्ट-लिप आणि क्लेफ्ट-पॅलेट म्हणून आहे, जे लहान असतानाच मुलांना होतं. एक साईड पूर्ण खाली असते आणि इथे पण एक खड्डा पडलेला असतो, जे ऑपरेट झाल्यानंतर पूर्ण इथे हात टाकून आणि आतमधून पण वरच्या साईडला घेऊन सर्जरी केली जाते. आणि देन डिफरंट खूप पडतो, आधी पूर्ण खाली असतं आणि नंतर स्ट्रेट होतं. आता दिसतंय तुम्हाला. तर मी डिसिजन घेतला की मला ऑपरेट करायला हवं. तर मी गुगलवर सर्च केलं आणि असं ऐकलं पण होतं मी डॉक्टर मनोज बच्चाव यांचं. मी फोटोज वगैरे पण चेक केले, बट मी कन्फ्यूज होते ऑपरेट करायचं की नाही करायचं. काहींना असं डाऊट असतो ना नंतर काय होईल वगैरे. सो सेम मलाही तोच डाऊट होता. मी डॉक्टरांना भेटल्यानंतर त्यांनी मला प्रोसेस सांगितली, काय होणार आहे काय नाही, असं कुठे कट करणारे, कुठे काय असं स्ट्रेट करणारे वगैरे. तर मी डिसिजन घेतला की करू असं. देन झाल्यानंतर 4-5 दिवस प्लास्टर होतं नोजला. ज्यावेळी प्लास्टर त्यांनी रिमूव्ह केलं, जेव्हा मी बघितलं खूप स्ट्रेट होतं आणि चांगलं होतं. म्हणजे आता असं दिसतंय असं नव्हतं ऍक्च्युली, खूप डिफरंट होता. मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की जर करायचं असेल ऑपरेट तर करा. म्हणजे असं डाऊट असतो ना सगळ्यांना की काय होईल काय नाही होणार, तर असं काही नाहीये. खूप चांगलं होतं. मी पहिले फोटोज वगैरे पण नव्हती घेत, आता मी फोटोज वगैरे पण घेते, फिरायला पण जाते. ओके आहे सगळं. मी दाखवते माझा पहिला पीक तुम्हाला. ओके, मी सरांना थँक्यू सो मच.